पावसामध्ये काहीतरी गरम गरम खाण्याची इच्छा झाली तर हे नक्की ट्राय करा। गरमागरम चिकन पॉपकॉर्न हे अगदी झटकेपट तयार होतात, नक्की ट्राय करा। नमस्कार, मी मिनल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं मिनल्स कुकिंग किचन मध्ये। पावसाळा सुरू झालाय आणि पावसाळ्यात मन करतं ते काहीतरी गरमागरम खाण्याचं, म्हणूनच आज आपण बघणार आहोत घरच्या घरी झटकेपट चिकन पॉपकॉर्न कसे करायचे ते। चिकन पॉपकॉर्न म्हटलं की लहान मुलांची मजाच मजा, म्हणून आपण बघूया घरच्या घरी झटकेपट चिकन पॉपकॉर्न कसे करायचे ते। चला तर मग आपण वळूया आजच्या रेसिपीकडे, पण त्याआधी आपण बघूया त्यासाठी लागणारं साहित्य। अर्धा टीस्पून मिक्स हर्ब्स, 1 टीस्पून रेड चिली फ्लेक्स, पाव टीस्पून ब्लॅक पेपर पावडर, अर्धा टीस्पून आलं लसणाची पेस्ट, चवीनुसार मीठ आणि 3 टीस्पून कॉर्नफ्लोअर, 2 टीस्पून सोया सॉस, 1 टीस्पून व्हिनेगर, हे व्हाईट व्हिनेगर मी यूज केलं आहे, त्याचप्रमाणे 1 अंड आणि आपल्याला ब्रेड क्रम्स लागतील। 150 ग्राम आपल्याला चिकन लागेल आणि हे बोनलेस चिकन घ्यायचं आहे आणि ह्याचे छोटे छोटे असे क्यूब्स करायचे आहेत। हे बघा, याप्रमाणे ह्याचे छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत। आपण आता इथे आपले ड्राय इन्ग्रेडियंट्स घेणार आहोत। मिक्स हर्ब्स, रेड चिली फ्लेक्स, ब्लॅक पेपर पावडर म्हणजेच काळी मिरीची पूड, आलं लसणाची पेस्ट, चवीनुसार मीठ, आपण कॉर्नफ्लोअर ॲड करतोय। आपण जेवढे कॉर्नफ्लोअर घेतले तेवढे सगळं ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे। आता आपण हे सगळं छान असं मिक्स करायचं आहे। हे तुम्ही हातानेही छान मिक्स करू शकता। चिकनला पाणी सुटतं, त्यामुळे ह्याच्यामध्ये पाणी अजिबात ॲड करायचं नाही। आपण चिकनला जे पाणी सुटेल त्यामध्येच हे मिक्स करून घ्यायचं आहे। हे बघा, हे छान असं आता मिक्स झालं आहे आणि आता आपण आपले पुढचे इन्ग्रेडियंट्स घेऊया। सोया सॉस, व्हिनेगर, आपण आता एग फोडून घेऊया। आता आपण हे पुन्हा छान असं मिक्स करूया। हे छान असं मिक्स होतच आहे, तोपर्यंत जर तुम्ही मिनल्स कुकिंग किचनला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि त्याचप्रमाणे बाजूच्या बेल आयकनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील। आपल्या चिकनला छान असे मसाले कोट झालेले आहेत आणि आता आपण ह्यातला प्रत्येक पीस ब्रेड क्रम्सने कोट करणार आहोत। हे बघा, ह्याचप्रमाणे आपण बाकीचे पीस ही ब्रेड क्रम्स मध्ये कोट करून घेऊया। ब्रेड क्रम्स घरी करणं एकदमच सोपं असतं। जे नॉर्मल आपले ब्रेड असतात त्यानेच आपण घरच्या घरी ब्रेड क्रम्स बनवू शकतो। जर तुम्हाला तोही व्हिडिओ बघायचा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा। आता आपले सगळे पीस ब्रेड क्रम्सने कोट करून डीप फ्राय करण्यासाठी तयार आहेत। आपण ते डीप फ्राय करूया। आपले चिकन पॉपकॉर्न फ्राय करण्यासाठी आपण पॅन मध्ये तेल घेतलं आहे आणि आता ते तेल आपलं तापलं आहे, तर आपले चिकन पॉपकॉर्नचे पीसेस आपण ह्या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत। आपले सगळे चिकन पॉपकॉर्नचे पीस आपण एक एक करून ह्या फ्राय पॅन मध्ये घेऊया। आपण कोट केलेले सगळे चिकनचे पीसेस ह्या पॅन मध्ये घेतले आहेत आणि आता ते आपण ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचे आहेत। एका साइडने फ्राय झाले की आपण त्याला पलटी करत राहूया, म्हणजे ते छान असे सगळ्या बाजूने फ्राय होतील। आपले चिकनचे पीसेस फ्राय होत आहेत, तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिली सोबत जास्तीत जास्त शेअर ही करा। हे आता एका साइडने फ्राय झालेले आहेत, आपण त्याला थोडंसं पलटी करून घेऊया, म्हणजे ते दुसऱ्या बाजूनेही छान असे फ्राय होतील। गरमागरम असे खूपच छान चमचमीत चिकन पॉपकॉर्न बोलता बोलता रेडी सुद्धा झाले। किती छान यमी दिसतायत ना हे। याचप्रमाणे आता मी बाकीचे चिकन पॉपकॉर्न ही फ्राय करून घेते। झटपट तयार होणारे हे चिकन पॉपकॉर्न्स तुम्हीही घरी झटपट ट्राय करा आणि मला झटपट कमेंट करून नक्की सांगा। आपण भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत स्टे हेल्दी, स्टे ब्लेस।